खास नॉनव्हेज प्रेमी खवय्यांसाठी आज आपण करणार आहोत चिकनचा एक वेगळा प्रकार, तो म्हणजे पालक चिकन। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर या पालक चिकनसाठी लागणारे साहित्य आता आपण पाहून घेऊया। पालक चिकन करण्यासाठी आपल्याला लागेल अर्धा किलो चिकन। हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। यासोबत आपल्याला लागेल पालक। इथे मी लहान मोठी अशी 30 पानं घेतलेली आहेत। ही पालकाची पानं ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। बरोबर लागतील आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे, जे मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत। खड्या मसाल्यामध्ये आपल्याला लागतील 4 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, वेलची, पाव चमचा हळद, 2 चमचे मिरची पूड, इथे मी बेडगी मिरचीचा तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचा तुकडा, 3 हिरव्या मिरच्या, 3 मोठे चमचे तेल, 1 लहान आकाराचा टोमॅटो आणि चवीनुसार मीठ। गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे। गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो मध्ये ठेवलेली आहे। आता ह्या पॅन मध्ये आपण तेल गरम करून घेऊया। तेल गरम झालेलं आहे। आता ह्याच्यात आपण खडे मसाले घालणार आहोत। 4 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी, दालचिनीचा तुकडा आणि वेलची। गरम तेलात असे जरा परतून घेऊया। आता ह्याच्यात आपण घालणार आहोत कांदा। हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला। छान मऊ होईपर्यंत आपल्याला हा कांदा आणि खडे मसाले असे परतून घ्यायचे आहेत। आपला कांदा छान मऊ झालेला आहे। आता गॅसची फ्लेम मी अगदी लो करतेय। आता या कांद्यात आपण घालणार आहोत चिकन। या चिकन मध्येच घालायची पाव चमचा हळद, 2 चमचे मिरची पूड आणि अर्धा चमचा गरम मसाला। यासोबतच घालायचे आहे चवीनुसार मीठ। आता गॅसची फ्लेम मी मीडियम वर करतेय आणि हे चिकन चांगलं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला। कोकण कन्या चॅनल सबस्क्राइब करा आणि नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल प्रेस करा। अगदी मिनिटभर हे चिकन ह्या मसाल्यात छान असं परतून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम आपण मीडियम वरच ठेवलेली आहे। हे चिकन छान परतून घेतलंय आपण। आता गॅसची फ्लेम आपण लो करणार आहोत आणि ह्या चिकनवर आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाफेवर शिजू द्यायचे। तोपर्यंत आपण पालकची प्युरी करून घेऊया। आता आपण पालकची प्युरी करून घेणार आहोत। तर या मिक्सरच्या भांड्यात मी पालकची पानं घेतलेली आहेत। ह्याच पानात आपण घालायचा आहे हा टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि आलं। आता ह्याची छान अशी बारीक प्युरी करून घेऊया। 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण काढून घेऊया। चिकन असं परतून घेऊया। हे पहा, आपण अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, तरी या चिकनला असं त्याचंच पाणी सुटलेलं आहे। आपली प्युरी ही करून झालेली आहे। आता आपण ती प्युरी ह्याच्यात घालून घेऊया। आपण केलेली पालकची प्युरी घालतोय। आता गॅसची फ्लेम मी मीडियम वर करतेय आणि ही प्युरी घालून हे चिकन छान परतून घ्यायचं आहे आपल्याला। हा पालकही छान असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल। 1 ते 2 मिनिट हे चिकन आपल्याला परतून घ्यायचं आहे। ही रेसिपी पाहताना तुम्हाला जर मजा येत असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा। हा आता त्याचा मस्त सुगंध सुटायला लागलेला आहे। हे पहा, आपण टोमॅटो आणि पालकाची प्युरी ही ह्याच्यात छान अशी परतून घेतलेली आहे। आता ह्याच्यात आपण अगदी थोडंसं असं पाणी घालायचं आहे, अंदाजे पाव कप। जरा मिक्स करून घेऊया। आता गॅसची फ्लेम आपण लो करायची आहे आणि आता झाकण ठेवून आपल्याला हे चिकन 15 ते 20 मिनिटं शिजू द्यायचं आहे।
15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. हा हा, वा, अगदी सहज तुटतंय. म्हणजे आपलं चिकनही छान शिजलेलं आहे. आपलं पालक चिकन आता तयार आहे. नेहमीच्या रेसिपीत थोडासा बदल केला तरी त्याच्या चवीत फार फरक पडतो. त्याचं चविष्ट उदाहरण हे पालक चिकन आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही ट्राय केलीच पाहिजे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.